फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। तर कसे आहात तुम्ही सगळेजण? बरे आहात ना? म्हणून बरे आहोत। तर आज श्रावण, उद्यापासून श्रावण महिना चालू होणार आहे। तर आज लास्ट डे आपलं चिकन खाण्यासाठी, चिकन मटन अमावस्या आज। तर उद्यापासून बंद महिनाभर, तर आपण काय खाऊ शकत नाही। तर आज मी बिर्याणी बनवणार, मग दाखवते मी कशी बनवते बिर्याणी, नक्की व्हिडिओ बघा। तर फ्रेंड्स, तेल तापले चांगलं, तर मी कांदा तापलेला आहे ना तो टाकून घेते। 2 मोठे कांदे कापले। कांदा फ्राय होते तर मी थोडासा 1 चमचा किंवा तुमच्या आवडीनुसार 2 चमचे जिरे टाकून घेते। इथे मी 2 चमचे जिरे टाकून घेतले। आपल्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता। आणि थोडासा तेजपत्ता, 2-3 लवंग आणि विलायची। तर आपल्याला चांगला कांदा ब्राऊन होतो फ्राय करून घ्यायचे। तर फ्रेंड्स, मी इथं वाटलेली मिरची, लसूण आणि अद्रक पेस्ट टाकले याच्यामध्ये। आता मी 1 टोमॅटो घेणार आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं, कापून घेतलेलं टोमॅटो। चांगलं एकदम फ्राय करून घ्यायचं आपल्याला सगळं। आता थोडंसं मी पुदिना टाकलं याच्यामध्ये। पुदिना खूप चांगलं लागतं त्याच्यात। 1 चमचा हळद टाकले, थोडासा कांदा मसाला चवीनुसार, मिरची पावडर टाकली 1 चमचा, 1 पॅकेट घरकुल मसाला आणि 1 बिर्याणी मसाला। सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचे मिक्सचर। आता थोडंसं मी पाणी टाकलं त्याच्यामध्ये। आता ह्याला 2 मिनिटं झाकून ठेवूया आपण। तर आता मी चिकन मॅरिनेट केलेलं होतं ते टाकून घेतले। अर्धा किलो चिकन आहे ते। त्यामध्ये दही, लिंबू आणि मीठ टाकलं होतं मी मॅरिनेट करायला। साधारण 15 ते 20 मिनिट ठेवलं होतं। त्यात आपण मसाल्यामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचे चिकन। आता थोडंसं मी आता पाणी टाकणार आहे। पाणी टाकून थोडंसं आपल्याला झाकून ठेवायचे 2 ते 5 मिनिटं शिजूपर्यंत। तर मी तांदूळ होतं ते तांदूळ धुवून टाकला आहे। साधारण अर्धा किलो तांदूळ असेल, अर्धा-पाऊण किलो तांदूळ टाकून घ्यायचं आपल्याला। आणि आपल्याप्रमाणे पाणी आणि मीठ टाकून घ्यायचे। कमीत कमी 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आपल्याला फक्त, याचे शिजून जाईल आपला भात। आता हे रेडी आहे शिट्ट्या घेण्यासाठी। तर मीठ वगैरे आपण टाकून दिले, पाणी पण टाकून दिलं, त्याला झाकून घेऊयात। तर फ्रेंड्स, बघितलं तुम्ही बिर्याणी कशी बनवली। फक्त त्याचे 4 शिट्टे घेतल्यावरती कुकर तुम्ही ओपन करू शकता आणि खाऊ शकता। खूप टेस्टी, म्हणजे खूप टेस्टी बनतं। तर तुम्हाला कसं आवडलं रेसिपी हे मला नक्की कळवा, कमेंट सेक्शनमध्ये सांगा। फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा। भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये। बाय।